डर्टी इलेवन मध्ये जी 11 लोकांची नावं मी घोषित केली होती, दुर्दैवाने त्यात राखीव खेळाडूंची संख्या वाढत चालली आहे. प्रताप सरनाईक, अनिल देशमुख, अनिल परब, भावना गवळी, महापौर किशोरीताई पेटणेकर, रवींद्र वायकर, जितेंद्र आव्हाड, छगन भुजबळ, यशवंत जाधव, यामिनी जाधव, मिलिंद नार्वेकर आणि आता त्यात राखीव खेळाडू श्री हसन मुश्रीफ नाव आम्ही वाढवत आहोत. हसन मुश्रीफ परिवाराने शेकडो कोटीचे घोटाळे केले आहेत. फक्त तेवढंच नव्हे, बोगस कंपन्या, शेल कंपन्या या कंपन्यांद्वारा मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग करणं, बेनामी संपत्ती विकत घेणं याचे हे भारताकडे 27 पेजेस. हे 27 पेजेस जे पुरावे आहेत हे मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला सुपूर्त केलं आहे. या एक छोट उदाहरण सांगतो. CRM सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड, CRM सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड, प्रवीण अग्रवाल म्हणून ऑपरेटर आहे. ही कंपनी ते ऑपरेट करतात. या CRM सिस्टम मधून हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र नाबीद मुश्रीफ यांनी 2 कोटी तर लोन घेतलं आहे. त्यांनी दाखवलं आहे CRM सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड आणि त्यात जी रक्कम दिली आहे ते मला तर कळतच नाही. त्यांनी रक्कम दाखवली आहे 2,45,354. हे त्यांनी इलेक्शन एफिडेव्हिट मध्ये दाखवलंय. आता त्यांचं काही तुकडं आहे किंवा, पण CRM सिस्टम प्रायव्हेट लिमिटेड प्रवीण अग्रवाल इथं प्रूव्ह ज्याच्यावर म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, RBI, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, CBI, ED, इन्कम टॅक्स यांचा वेबसाईट वर त्यांचा इंटरनल डेटा मध्ये इट इज द शेल कंपनी. आणि दुसरी कंपनी ज्यात त्यांनी दाखवले त्यांचा इलेक्शन एफिडेव्हिट मध्ये मरुभूमी F आणि D प्रायव्हेट लिमिटेड 3,85,86,593. बाप बेटे दोनों 127 कोटी के तो पुरावे है आमच्याकडे. आणि मी बाप बेटे दोनों बता रहा हूं, म्हणजे मुलगा तसं नाही, आई जे हसन मुश्रीफनी जे विधानसभेचा इलेक्शन एफिडेव्हिट भरलं त्यांची पत्नी ताहेरा हसन मुश्रीफ तिच्या अकाउंट मध्ये सर सेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना याचे 3,78,340 रुपयाचे शेअर दाखवले. तर सेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड त्या साखर कारखान्याचे हसन मुश्रीफ साहेब त्यांची पत्नी त्यांच्या नावाने
इलेक्शन एफिडेविट मध्ये 378,343 रुपयाचे शेअर दाखवले साहेबा हसन मुशरीफ यांचा नाव आहे. घोटाळा झाला तो मुंबईच्या गृहनिर्माणचा घोटाळा, असे घोटाळे आमचे झाले नाहीत आणि माझ्यावर तर कधीच नाही. आणि म्हणून अशी आपण प्रतिमा तयार केली असताना कुणीतरी उठून तो डागाळतो. म्हणून मी येत्या 2 आठवड्यामध्ये किरीट सोमय्यावर फौजदारी आवरून नसण्याचा 100 कोटीचा दावा या कोल्हापूरच्या सेशन कोर्टात करतोय. आणि ज्यावेळा ते तारखेला येतील त्यावेळा त्यांनी माहिती घ्यावी काय चाललंय या कोल्हापूरमध्ये. कारण आता मी 2 आठवडे केला तर त्यांना यावंच लागेल येतं. आणि मग त्याच्या लक्षात येईल की भारतीय जनता पक्ष हा कोल्हापूर जिल्ह्यात सपाट झालेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, जिल्हा बँक, बाजार समिती, गोकुळ, त्यानंतर विधान परिषद, पदवीधर विधान परिषद कुठंही स्थान नाही. आणि शेवटी चंद्रकांत पाटलांना पुण्याला जावं लागलं हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून सातत्याने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढं सुद्धा 10 वर्ष भारतीय जनता पक्षाला स्थान नाही, आमची महाविकास आघाडी अशीच राहिली तर. त्यामुळं बदनाम करायचं कारस्थान रस्त आहेत. म्हणून चंद्रकांत पाटलांच्यावर सुद्धा त्यांनी जो हायब्रिड अॅन्युटी या बांधकामामध्ये जो गैरव्यवहार केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, राज्यातले 90% रस्ते पूर्णपणे आज बंद आहेत, कंत्राटदार पळून गेलेले आहेत, कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे, मी कायदेशीर सल्ला घेऊन त्यांच्या अँटी करप्शनमध्ये त्याच्यावर FIR दाखल करणार आहे. आणि संभाजी गाडगेचं आपण वेळेच्या वेळेला पहिला फिरू त्यांचा, काय काळजी करायची गरज नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं अहो हे आम्ही दरवर्षी त्या आरोशी ह्याच्यावर आम्ही अपलोड करतो ही सगळी माहिती दिलेली आहे. इन्कम टॅक्सनं 2.5 वर्षापूर्वी धाड घातलेली आहे. आणि असं असताना बिनबुडाचे आरोप करणं. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW News ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW News वर.